सह्याद्रीच्या उत्तुंग रांगांच्या कुशीत वसलेलं आणि पाण्याचा अथांग साठा उराशी बाळगून असलेलं डिंभे धरण. आपण सगळेच या धरणाचं सौंदर्य बाहेरून, रस्त्यावरून किंवा काठावर उभे राहून पाहतो, पण कधी विचार केलाय का धरणाच्या त्या अथांग पाण्याच्या आतल्या बाजूला नक्की काय दडलेलं असेल? तिथे असणारं निसर्गाचं ते गूढ, शांत आणि अद्भुत रूप नक्की कसं दिसत असेल? हे पाहायची संधी सहसा कोणालाच मिळत नाही, कारण डिंभे धरणाच्या पोटात बोटिंग करायला सक्त मनाई आहे. पण आज देवराज आर्टवर मी किरण शिंगाडे तुमच्यासाठी घेऊन आलोय डिंभे धरणाच्या आतल्या विश्वाची एक अशी गोष्ट, एक अशी दृश्य जी याआधी तुम्ही कधीही आणि कुठेही पाहिली नसतील. आता तुमच्या मनात नक्कीच प्रश्न पडला असेल की जर इथे बोटिंगला बंदी आहे तर मग ही दृश्य कॅमेऱ्यात कशी कैद झाली? तर मित्रांनो, ही गोष्ट आहे एका आपत्कालीन रेस्क्यू ऑपरेशनची. निसर्गाचं एक वेगळंच रूप पाहत असताना प्रशासकीय बोटीने आम्हाला धरणाच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत जाण्याचा योग आला. आणि त्याच वेळी माझ्या कॅमेऱ्याच्या नजरेतून मी टिपलं हे निसर्गाचं दुर्मिळ रूप. जशी जशी आमची बोट पाण्याच्या लाटा कापत मधोमध पुढे सरकत होती, तसतसं असं वाटत होतं की आपण मानवी वस्तीपासून शेकडो मैल दूर एका वेगळ्याच जगात आलोय. चारी बाजूंना उंचच उंच डोंगर, संथ पाणी आणि अंगाला स्पर्श करून जाणारा गार वारा. हा अनुभव खरोखरच अद्भुत होता. आणि मग या प्रवासात आमच्या समोर आलं एक असं आश्चर्य ज्याची आम्ही कल्पनाही केली नव्हती. धरणाच्या अगदी आतल्या बाजूला, जिथे सहसा मानवी पाऊल पडत नाही, तिथे सह्याद्रीच्या उंच कातळातून थेट धरणाच्या पाण्यात कोसळणारे छोटे मोठे असंख्य धबधबे. पावसाळ्यात जेव्हा हे डोंगर ओलेचिंब होतात, तेव्हा डोंगराच्या अंगाखांद्यावरून फेसाळत येणारे हे पांढरेशुभ्र धबधबे थेट या बॅकवॉटरमध्ये विलीन होत असतात. हे दृश्य पाहताना क्षणभर असं वाटलं की निसर्गाने स्वतःच्या हाताने हा भव्य कॅनव्हास रंगवला आहे.
निसर्गाचे हे असे पैलू आहेत जे फक्त आणि फक्त नशीबवानांनाच पाहायला मिळतात. आज देवराज आर्टच्या माध्यमातून ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवताना मला मनापासून आनंद होतोय. पण पाण्याच्या या अथांग सौंदर्याचा आस्वाद घेत असतानाच आम्हाला एका गोष्टीची सतत जाणीव होत होती. ती म्हणजे पाण्याची प्रचंड खोली आणि निसर्गाचा रौद्र अवतार. आम्ही इथे एका अत्यंत महत्वाच्या रेस्क्यू मिशनसाठी आलो होतो. त्यामुळे हे सौंदर्य जितकं नयनरम्य वाटत होतं तितकंच ते आपल्याला सावध करणारही होतं. म्हणूनच प्रशासनाने इथे पर्यटनासाठी बोटिंगला बंदी घातली आहे आणि ती अगदी योग्यच आहे. निसर्गाचा आनंद आपण सर्वांनी नक्कीच घेतला पाहिजे, पण त्याच्या ताकदीचा, सुरक्षेचा आणि नियमांचा आदर राखूनच. कॅमेऱ्याच्या माध्यमातून हे गूढ सौंदर्य तुमच्या समोर आणण्याचा आमचा हाच एक छोटासा प्रयत्न होता. डिंभे धरणाचा हा दुर्मिळ आणि न पाहिलेला प्रवास, ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली? हे अद्भुत दृश्य आणि आमचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या सर्व निसर्गप्रेमी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही डिंभे धरणाचं हे गुप्त सौंदर्य अनुभवता येईल. सह्याद्रीच्या कुशीतील अशाच नवनवीन, दुर्मिळ आणि रंजक गोष्टी पाहण्यासाठी आपल्या देवराज आर्ट या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी किरण शिंगाडे पुन्हा भेटेन अशाच एका नवीन आणि खास प्रवासात. तोपर्यंत निसर्गाची काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.